रात्रीचा प्रवास जेवढा सुंदर वाटतो तेवढाच तो गूढ आणि रहस्यमय सुद्धा असतो. आजचा आपला अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांचं नाव त्यांनी गुपित ठेवण्याची माझ्याकडे विनंती केली आहे. हा अनुभव त्यांच्या एका मित्रासोबत घडलेली सत्य घटना आहे. त्यामुळे व्यक्तीची आणि जागेची नाव बदलण्यात आली आहेत. काही दिवसांपूर्वीच कोकणामध्ये मालवणमध्ये वसलेलं पिसे कामते या गावामध्ये माझं जाणं झालं. कणकवलीजवळ वसलेलं हे गाव अतिशय सुंदर असं गाव आहे. पण रात्रीच्या वेळी ते तेवढंच गूढ आणि भयानक वाटतं. तेथून परतत असताना रस्त्याने मला खूप भूक लागल्यामुळे मी एखादं ढाबा किंवा हॉटेल दिसतंय का ते पाहत पाहत माझ्या कारने येत होतो. बरेच किलोमीटर अंतर कापल्यावर मला एक घरगुती भोजनालय दिसलं आणि माझ्या जीवात जीव आला. तिथे माझी कार थांबवत मी आजूबाजूला पाहू लागलो. एवढ्यात मागून एक भरड्या आवाजात मला एक हाक आली, "हो साहेब, कोण पाहिजे आपल्याला?" तेवढ्यात मी मागे वळून पाहिलं. 60 ते 65 वर्षातला एक माणूस मागे उभा होता. माझ्याकडे पाहत तो परत बोलला, "कोण पाहिजे साहेब आपल्याला?" त्यावर मी त्याला बोललो, "आजोबा, खूप भूक लागली आहे, काही जेवायला मिळेल का?" त्यावर तो हसतच बोलला, "हो हो, नक्कीच मिळेल. झुणका भाकरी केलेली आहे, बसा, गरमागरम वाढतो." असं म्हणतच तो लगबगीने त्याच्या किचनमध्ये चालला गेला आणि मी बाहेर हॉलमध्ये जेवणाचं वाट पाहू लागलो. 2 खोल्यांचं कौलारू घर होतं. जसे कोकणामध्ये घर असतात अगदी तसंच. आतल्या बाजूला किचन होतं आणि जिथे मी बसलो होतो तो कदाचित त्यांचा हॉल होता. तिथे एक पलंग, एक TV आणि खुर्ची, बस इतकंच सामान होतं. साधारणपणे 10 मिनिटानंतर तो व्यक्ती जेवणाचं ताट घेऊन आला. जेवणाचं ताट समोर पाहताच अतिशय व्याकुळ झालेला मी त्या ताटावर तुटूनच पडलो. पोटभर जेवण करत मग माझ्या जीवात जीव आला आणि मला थोडं हायसं वाटलं. जेवणाचे पैसे देत आणि आभार मानत मी तिथून निघणार तेवढ्यात 40शीतली एक बाई धावत धावत तिथे आली आणि ती रडक्या स्वरात त्या व्यक्तीला बोलू लागली, "मालक, सखूला कळा सुरू झाल्यात. तिला लवकरात लवकर इस्पितळात हलवायला हवं, नाहीतर काय खरं नाही बघा." त्या बाईचं ते बोलणं ऐकून त्या व्यक्तीचा चेहरासुद्धा अगदी धीर गंभीर झाला आणि तो अचानक माझ्याकडे एक कटाक्ष टाकत केविलवाण्या नजरेने मला म्हणाला, "साहेब, तुम्ही कारनं आलाय ना?" त्यावर मी हो बोललो. पुढे तो बोलला, "तुमच्या कारमध्ये माझ्या मुलीला इस्पितळापर्यंत सोडाल का? तिला बाळंतपणाच्या काळात सुरू झाल्यात." परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता मी त्वरित होकारार्थी मान डोलावली. मग मी त्या व्यक्तीला आणि त्या बाईला माझ्या कारमध्ये बसवून ते जिथे म्हणाले तिथे घेऊन गेलो. तिथे त्यांच्या मुलीचं सासर होतं. तिथून त्या मुलीला घेऊन आम्ही इस्पितळामध्ये ॲडमिट केलं. मी बाहेरच उभा होतो जेव्हा हे लोक तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. तिला ॲडमिट केल्यानंतर तो व्यक्ती माझ्या कारजवळ परत आला आणि म्हणाला, "चला साहेब, आपण घरला जाऊया." असं म्हणत तो कारमध्ये बसला आणि आम्ही त्याच्या घरी वापस आलो. आता खूप रात्र झाली होती आणि प्रवास करण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती. तेवढ्यात तो व्यक्ती माझ्या मनातलं ओळखलं असं बोलला, "साहेब, तुम्ही असं करा, तुम्ही इथेच थांबा. आता लय रात झाली आहे. तुम्ही सकाळी न्याहारी करून जावा." त्याचं ते बोलणं ऐकून मला थोडं बरं वाटलं, कारण माझ्याही मनात तेच सुरू होतं. त्यामुळे मी लगेच त्याला होकार दिला. जिथे मी जेवण केलं होतं त्याच हॉलमध्ये त्याने मला अंथरूण टाकून दिलं आणि तो, "काही लागलं तर सांगा," असं म्हणत आतल्या रूममध्ये निघून गेला. रात्रीची नीरव शांतता आणि रातकिऱ्यांचा आवाज, त्याचबरोबर आजूबाजूने भुंकणारा एखाद्या कुत्र्याचा आवाज, बस एवढंच तिथे ऐकायला मिळत होतं.
पण आता मला खूप झोप येत होती, कारण प्रवासामुळे मी खूप दमलो होतो. तिथे अंग टाकताच मला लगेच झोप लागली आणि काही क्षणातच मी गाढ झोपेत गेलो. साधारणपणे काही तास उलटले असतील. माझ्या आजूबाजूला बसून कोणीतरी बोलत आहे असा मला भास झाला. त्यातला एक आवाज मला असा आला, साहेब, तुम्ही इथे का झोपलाय रस्त्याच्या कडेला? आणि मी खडबडून जागा झालो. उठून पाहिलं तर बाजूला 2-3 लोक बसले होते आणि ते माझ्याकडेच बघत होते. आणि खरंच मी रोडच्या कडेला झोपलेलो होतो. बाजूलाच माझी कार उभी होती. बाजूला असलेलाच एक व्यक्ती परत मला बोलला, साहेब, असं रस्त्यावर कशाला झोपायचं? कारमध्ये तरी झोपायचं होतं. असं म्हणून तो माझ्याकडे बघू लागला. त्याच्याकडे पाहत पाहतच मी त्याला काल रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. मी ते सर्व बोलताच ते तिघे एकमेकाकडे पाहू लागले आणि एकाच स्वरात मला म्हणाले, सखाराम भेटला होता ना तुम्हाला काल? त्यावर मी होकारार्थी मान डोलावली. ते पुढे सांगू लागले, साहेब, मी आता जिथे झोपले आहात इथे खूप वर्षांपूर्वी एक सुंदर अशी वस्ती होती. तिथे सखारामचं एक भोजनालय होतं. पण या वस्तीला लागलेल्या एका भीषण आगीमध्ये सखाराम, त्याची बायको आणि त्याची मुलगी तिघेही जळून खाक झाले. रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनांना त्यांनी खूप विनवण्या केल्या, पण कोणीही गाडी थांबवली नाही. आणि त्यातच त्या तिघांचाही मृत्यू झाला. त्या दिवसापासनं सखाराम असाच रात्री बेरात्री प्रवास करणाऱ्या लोकांना दिसतो आणि त्याच्या गरोदर मुलीला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याची विनवणी करतो. जो व्यक्ती त्यासाठी गाडी थांबवतो आणि त्याची मदत करण्याचा प्रयत्न करतो, सखाराम त्याला इजा पोहोचवत नाही. पण जर कोणी त्याला टाळत तिथून निघून जातं, त्या व्यक्तीचा नक्कीच अपघात होतो किंवा तो व्यक्ती दुसऱ्या दिवसाची सकाळ पाहूच शकत नाही. त्या व्यक्तीचं ते बोलणं ऐकताच माझ्या अंगावर सारं कणकाटा आला आणि मला कळून चुकलं की काल किती मोठी पीडा माझ्या जवळनं गेली आहे. मी ग्लानी येऊन त्याच ठिकाणी बेशुद्ध पडलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा मला इस्पितळात भरती करण्यात आलं होतं. ते तिघंजणच मला इस्पितळामध्ये घेऊन आले होते. आणि काय नवल, हे तेच हॉस्पिटल होतं जिथे मी काल सखारामच्या मुलीला ॲडमिट करण्यासाठी घेऊन आलो होतो. कथा आवडली असल्यास लाईक करा. कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकनही दाबा. आपल्याकडेही अशाच काही कथा असतील तर आमच्या फेसबुक पेजवर आम्हाला नक्की पाठवा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.